नमस्कार. टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सगळ्यांना आवडणारं KFC स्टाईल चिकन पॉपकॉर्न घरच्या घरी कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे चिकन बनवताना ब्रेडचा चुरा न वापरता चिकनला कसं क्रिस्पीनेस आणायचा या सगळ्या ट्रिक आपण पाहणार आहोत. म्हणूनच फ्रेंड्स, तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक चिकन ब्रेस्ट घेतला आहे. ते आता कट कसं करायचं ते पाहून घेऊया. हे बघा, हे असं सुरेने लांब लांब तुकडे कट करून घ्यायचे. लांब लांब तुकडे करून झाल्यावर मग हे असे चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी इथे असे चौकोनी तुकडे करून घेतले. तुम्ही चिकन ब्रेस्ट ऐवजी चिकन थाईज सुद्धा घेऊ शकता, पण चिकन ब्रेस्ट पटकन शिजतात. चिकन थाईज घेतले तर चिकन थाईजला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता हे चिकन मॅरिनेट कसं करायचं ते पाहून घेऊया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी त्याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. 1 चमचा लाल तिखट आणि इथे मी गार्लिक पावडर घेतली आहे, ती अर्धा चमचा घेतली आहे. तुमच्याकडे गार्लिक पावडर नसेल तर फक्त लसणाची पेस्ट करून टाकली तरी चालेल. 2 चमचे रेड चिली सॉस घ्यायचं. त्याचप्रमाणे इथे मी 2 चमचे विनेगर घेतलंय. त्याच्यात 1/4 कप दूध घालून घेऊया. हे सगळे जिन्नस एकत्र करून सर्व चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लावून घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की असं प्लास्टिक रॅपर लावायचं किंवा प्लेट ठेवून झाकून ठेवलं तरी चालेल. आता हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया. जोपर्यंत चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत एक तयारी करून घेऊया. ती म्हणजेच एका बाउलमध्ये असं बर्फाचं पाणी घ्यायचं. त्याचं काय करायचं ते मी पुढे दाखवेनच. आणि आता दुसऱ्या बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आणि अर्धा कप मक्याचं पीठ घ्यायचं. इथे मी पिवळ्या रंगाचं मक्याचं पीठ घेतलंय. तुम्ही सफेद रंगाचं मक्याचं पीठ सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घेतलंय, अर्धा चमचा गार्लिक पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. ही सगळी तयारी का करायची ते मी तुम्हाला सांगते. चिकन मॅरिनेट करून झालं की ते चिकन मैद्यामध्ये घोळून घ्यायचं आणि नंतर बर्फाच्या पाण्यात बुडून पुन्हा मैद्यामध्ये घोळून घ्यायचं. त्यामुळे चिकनला क्रिस्पीनेस कसा येईल हे पाहणार आहोत. चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झालाय. त्याच्यात इथे मी 1 अंड फेटून घेतलंय, ते घालून मिक्स करून घेऊया. आता काय करायचं, मॅरिनेट केलेलं चिकन आणि तयार केलेलं पिठाचं मिश्रण घेऊया आणि मॅरिनेट केलेलं चिकन या पिठामध्ये घोळून घेऊया. एकदम सगळे तुकडे टाकू नका. थोडे थोडे तुकडे पिठात टाकून सर्व पीठ चिकनला व्यवस्थित लागेल असं घोळून घ्यायचं. आता काय करायचं, सर्व चिकन पिठात घोळून झाल्यावर अशी गाळणी घ्यायची. या गाळणीत हे चिकनचे तुकडे ठेवून त्याच्यातील जास्तीचं पीठ चाळून काढायचं. तुम्ही पाहू शकता मस्त क्रम आलाय आपल्या चिकनला. आता हे चिकन आपण घेतलेल्या बर्फाच्या पाण्यात बुडून घ्यायचं. हे बघा, हे असं पाण्यात बुडून घेऊन पुन्हा हे चिकन बनवलेल्या पिठाच्या मिश्रणात घोळून घ्यायचं. आणि मग असं थोडंसं हाताने पीठ आणि चिकन चोळून घ्यायचं. त्याच्याने काय होतं, पीठ व्यवस्थित चिकनला लागून चिकनला मस्त क्रम तयार होतो. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त क्रम आलाय चिकनला. आता हे सर्व चिकनचे तुकडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असं जास्तीचं पीठ काढून टाकायचं. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे गाळणीने सुद्धा पुन्हा जास्तीचं पीठ चाळून काढू शकता. हे बघा, सर्व चिकन तयार आहे. हे आता आपण तळून घेऊया. चिकन कसं तळायचं ते पाहून घेऊया. कढईमधील तेल चांगलं गरम झालं पाहिजे. इथे मी हे तेल 100 डिग्री सेल्सिअसला गरम करून घेतलं आहे. तेल मस्त गरम असेल तरच
चिकनचे पीसेस मस्त क्रिस्पी बनून तयार होतील। तेल गरम झाल्यावर त्याच्यात चिकनचे तुकडे घालून घ्यायचे। एकदम सगळे तुकडे घालू नका, थोडे थोडे तुकडे तेलात टाकून तळून घ्यायचे। तुम्ही जर जास्त तुकडे एकाच वेळेस तेलात टाकले तर तेलाचं टेम्परेचर कमी होणार। आता हे चिकनचे तुकडे मध्यम आचेवर तळून घ्यायचे, जोपर्यंत चिकन आतपर्यंत चांगलं शिजून बाहेरून मस्त क्रिस्पी बनून तयार होत नाही। तुम्ही पाहू शकता चिकन मस्त सोनेरी रंगावर तळून घेतलंय आणि मस्त क्रिस्पी सुद्धा दिसतंय। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। असंच आपण बाकीचं चिकन सुद्धा तळून घेऊया। हे बघा, KFC स्टाईल चिकन पॉपकॉर्न तयार आहे। तुम्ही पाहू शकता बाहेरून मस्त क्रिस्पी झालंय चिकन आणि आतपर्यंत सुद्धा मस्त शिजलंय। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।